Welcome to my YouTube channel, students. So, students, in uh, previous class, we are discuss about the most of the part of the conflict. Now we are discussing about the what is the types of conflict. Okay, so let's start the types of conflict. First of all, here there is a first type, that is one is the overt conflict and cohort conflict. Okay, so let's see one by one. Cohort conflict shown in the hostile action. Okay, hostile action, it means that की आपण ह्याला काय म्हणू शकतो, शत्रुत्व. फॉर एक्झाम्पल, दॅट वन इज द वन पर्सन. हा एक इंडिव्हिज्युअल आहे, हा एक इंडिव्हिज्युअल आहे. ठीक आहे. तर या इंडिव्हिज्युअलला या इंडिव्हिज्युअल बद्दल एक हॉस्टाईल ऍक्शन आहे, म्हणजे एक फॉर एक्झाम्पल म्हणू शत्रुत्व आहे. ठीक आहे, हे दोघं शत्रू आहे. तर ह्यामध्ये जे काही कॉन्फ्लिक्ट होतं, याला आपण म्हणतो ओव्हरट कॉन्फ्लिक्ट. काय म्हणू शकतो, ओव्हरट कॉन्फ्लिक्ट, म्हणजे हॉस्टाईल ऍक्शन आपल्याला इथं दिसतील. ठीक आहे, मग ते इंडिव्हिज्युअल असो किंवा ग्रुप्स असो. ठीक आहे. देन कोहरट कॉन्फ्लिक्ट शोन इन अ फॉर्म ऑफ टेन्शन, डिससॅटिस्फॅक्शन अँड रायव्हरली. ओके, तर आपण हे काय म्हणू शकतो, हे जे कोहरट कॉन्फ्लिक्ट असतं हे स्वतःशीच असतं. फॉर एक्झाम्पल, पहिले रायव्हरली मीन्स सिम्पल वर्ड आहे, याचं मिनिंग आहे चढाओढ, म्हणजे कॉम्पिटिशन ज्याला आपण म्हणतो. तर काय आहे कोहरट कॉन्फ्लिक्ट, म्हणजे फॉर एक्झाम्पल हा एक इंडिव्हिज्युअल आहे, की फॉर एक्झाम्पल एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, काय कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, आणि ती माझ्याकडून क्रॅक होईल की नाही होईल, ह्या संबंधी जो कॉन्फ्लिक्ट त्याच्या माइंडमध्ये चालू आहे, ह्यामुळे तो काय होईल, टेन्स होईल. ह्यामुळे तो काय होईल, टेन्स होईल, डिससॅटिस्फाईड होईल, की यार आपण करू शकू की नाही, ह्या विचारामुळे तो काय डिससॅटिस्फाय होईल. आणि रॅव्हरली मीन्स काय, की फॉर एक्झाम्पल ह्याच पर्सनला, ह्याच इंडिव्हिज्युअलला जर एखादा भाऊ असला किंवा जी काही सिस्टर असली, आणि दोघं जर सेम एक्झामची तयारी करतात, तर ह्या दोघांमध्ये काय राहील, चढाओढ राहील, की यार मी बेस्ट करणार, हिचं ओपिनियन राहील की मी बेस्ट करणार. ओके, सो दिस इज कॉल्ड एज द कोहरट कॉन्फ्लिक्ट. ओके, सो दिस इज द ओव्हरट कॉन्फ्लिक्ट विच टोटली सी दी हॉस्टाईल ऍक्शन. हा शब्द इम्पॉर्टंट आहे. आणि कोहरट कॉन्फ्लिक्टमध्ये टेन्शन, डिससॅटिस्फॅक्शन आणि रायव्हरली इट मीन्स दॅट चढाओढ किंवा कॉम्पिटिशन बिटवीन टू इंडिव्हिज्युअल, दॅट इज कॉल्ड दी रायव्हरली. Okay, rivalry. Next, the second types of the conflict is personal conflict and the corporate conflict. So let's see one by one. Personal conflict occur within the group due to hostility and jealousy. Very simple. For example, there is this class, हा एक क्लास आहे, इथं खूप सारे स्टुडंट आहेत. ठीक आहे, खूप सारे स्टुडंट आहेत, हे काय आहेत, खूप सारे स्टुडंट आहेत. ठीक आहे. तर फॉर एक्झाम्पल, की आपण म्हणू शकतो की हा क्लास आहे, इट मीन्स दॅट हा एक ग्रुप आहे आणि ह्या ग्रुपमध्ये वेगवेगळे स्टुडंट्स आहेत, इंडिव्हिज्युअल्स आहेत. तर साहजिक गोष्ट आहे की जर ह्या पर्सनला, सपोज मोस्टली, जर ही फिमेल आहे आणि हिला 98% आलंय, आणि हा एक जो मेल आहे ह्याला 99% आले, तर बाय चान्स या फिमेलमध्ये, ह्या स्टुडंटमध्ये, या स्टुडंटबद्दल जलसीची भावना, किंवा त्याला काय म्हणू शकतो, जलसीची भावना निर्माण होऊ शकते. सो दिस इज दी टाइप्स ऑफ दी ऑल्सो दी कॉन्फ्लिक्ट, दिस इज अ पार्ट ऑफ दी कॉन्फ्लिक्ट. आणि थोडंसं ती जलस फील करेल याच्याबद्दल. ओके. ओके. हां, काही नाही, पोरं 35% पण खुश आहे. जस्ट एक्झाम्पल. आणि कॉर्पोरेट कॉन्फ्लिक्ट अकॉर बिटवीन दी ग्रुप्स आर सोसायटी. आणि कॉर्पोरेट कॉन्फ्लिक्ट हे असतात, फॉर एक्झाम्पल, की इथे एक शब्द आहे बघा, पर्सनल कॉन्फ्लिक्टमध्ये विदिन मीन्स या ग्रुपमध्येच, म्हणजे एवढ्याच भागामध्ये, एवढ्याच क्लासमध्ये ते कॉन्फ्लिक्ट असेल. पण बिटवीन ग्रुप्स, हे बिटवीन. कॉर्पोरेट कॉन्फ्लिक्टमध्ये काय इम्पॉर्टंट वर्ड आहे, बिटवीन. म्हणजे सपोज दिस इज दी बीजेपी अँड दिस इज दी काँग्रेस, हे म्हणू शकतो आपण. ह्या दोघांमध्ये जे काही कॉन्फ्लिक्ट आहे, याला आपण काय म्हणू शकतो, कॉर्पोरेट कॉन्फ्लिक्ट, कारण की दे आर डिफरंट ग्रुप्स आणि बिटवीन दी ग्रुप्स आहे. हा ग्रुप वेगळा आहे, हा ग्रुप
डिफरंट आहे. ओके. पण पर्सनल कॉन्फ्लिक्ट मध्ये आपण काय म्हणतो, विदिन विदिन मीन्स त्याच ग्रुपमध्ये. ओके, ह्याच एका सिंगल ग्रुपची गोष्ट करतोय. पण कॉर्पोरेट कॉन्फ्लिक्ट जेव्हा बद्दल बोलतो आपण, तेव्हा बिटवीन म्हणजे दोन ग्रुपचा आपण कन्सिडर करत असतो. ओके. सो दिस इज दी पर्सनल आणि अँड कॉर्पोरेट कॉन्फ्लिक्ट. सो लेट्स सी नेक्स्ट वन. नेक्स्ट वन इज a temporary conflict and perpetual conflict. Okay, let's see. Conflict occur at shop and street, that is temporary conflict. सिंपल याला आपण जसं म्हणतो की बार्गेनिंग वगैरे करतो आपण एखाद्या दुकानदारासोबत, तर बाय चान्स बार्गेनिंग करता करता कॉन्फ्लिक्ट होऊन जातो, वादविवाद होऊन जातो, तर त्याला इट इज अ टेम्पररी कॉन्फ्लिक्ट. की असं नाही की या किराणा दुकानावर आज आपण गेलो आणि आज कॉन्फ्लिक्ट झालं, ठीक आहे, की आता ते परमनंटच राहील, की नाही तू किराणा घ्यायला आला तरी दुकानदार म्हणाल नाही मी तुला देणारच नाही. असं नसतं. जस्ट टेम्पररी एका लिमिटेड काळापुरतं ते कॉन्फ्लिक्ट होतं. देन they move on. Okay. And then the conflict between rival groups, that is a perpetual conflict. Okay, same. For example, रायवल ग्रुप्स इट मीन्स दॅट की विरोधक म्हणू शकतो आपण, किंवा कॉम्पिटिटर टू कॉम्पिटिटर रायवल ग्रुप्स. की जसं की आत्ताच एक एक्झाम्पल दिलं पॉलिटिक्स मधलं, की बीजेपी आहे, काँग्रेस आहे, दीज आर द रायवल ग्रुप्स. एकमेकाचे कॉम्पिटिटर आहेत, कोण सत्तेत येणार, कोण सत्तेत नाही येणार. सो दिस इज दी परपेच्युअल कॉन्फ्लिक्ट. याला काय म्हणू शकतो आपण, परपेच्युअल कॉन्फ्लिक्ट. ओके. नेक्स्ट, दी डायरेक्ट कॉन्फ्लिक्ट अँड इनडायरेक्ट कॉन्फ्लिक्ट. In indirect conflict, people pursue to attain a goal by restraining, injuring and destroying one another. ओके. आता डायरेक्ट कॉन्फ्लिक्ट मध्ये काय होतं, की जे काही पीपल आहेत, जे काही लोक आहेत, ठीक आहे, जे काही लोक आहेत, ते काय करणार, हा पर्सन ह्याचं गोल कम्प्लीट करण्यासाठी ह्या इंडिव्हिज्युअलला काय करू शकतो, रिस्ट्रेन करू शकतो, अपोज करू शकतो, किंवा इंज्युअर करू शकतो, किंवा डिस्ट्रॉइंग. इट मीन्स दॅट की त्याचे जे काही ओपिनियन आहे ते डिस्ट्रॉय करू शकतो, असं आपण कन्सिडर करू. डिस्ट्रॉइंग बाय वन अनदर. मग हा इंडिव्हिज्युअल तसंच ट्राय करेल, हा पण इंडिव्हिज्युअल ह्याच्यासोबत असंच ट्राय करेल. सो दिस इज दी सिम्पली डायरेक्ट कॉन्फ्लिक्ट. अँड इनडायरेक्ट कॉन्फ्लिक्ट, डायरेक्ट इन डायरेक्ट कॉन्फ्लिक्ट द इंडिव्हिज्युअल्स आर फेस टू फेस काय म्हणू शकतो आपण, ते फेस टू फेस ते एकमेकाला फेस करतील. ओके. फेस टू फेस काय करतील, एकमेकाला फेस करतील. पण इनडायरेक्ट कॉन्फ्लिक्ट मध्ये ते काय करतील, ऑब्स्ट्रक्शन, अडथळे आणतील. सपोज हा एक इंडिव्हिज्युअल आहे आणि हा एक इंडिव्हिज्युअल आहे. तर हा इंडिव्हिज्युअल काय करेल, हा जो एम अचीव करतोय हा पर्सन, ह्याच्या एम अचीव करण्याच्या प्रोसेसमध्ये हा पर्सन काहीतरी अडथळे आणल, बट इनडायरेक्टली, त्याच्या समोर येऊन नाही, बट इनडायरेक्टली. सो दिस इज कॉल्ड दी इनडायरेक्ट कॉन्फ्लिक्ट. पण डायरेक्ट कॉन्फ्लिक्टमध्ये एकदम फेस टू फेस जे काही अडथळे वगैरे येईल, इंजुरी होईल, डिस्ट्रॉय होतील एकमेकांचे ओपिनियन, ते एकदम फेस टू फेस होतील. बट दिस इज, ह्याला सिम्पली आपण काय म्हणू शकतो, इनडायरेक्ट कॉन्फ्लिक्टला माघाऱ्या म्हणू शकतो. ठीक आहे. हां. इनडायरेक्ट कॉन्फ्लिक्ट ऑब्स्ट्रक्शन इज क्रिएटेड रिस्ट्रेन द रायवल फ्रॉम अचिव्हिंग दी गोल. त्या पर्सनला त्याचा गोल अचीव करण्यापासून दूर करणे, पण कसं, बाय एनी ऑब्स्ट्रक्शन्स. पण समोर येऊन नाही, पीठ पीछे. इसको क्या बोलेंगे अपन, पीठ पीछे वार करना. सो दॅट इज अ इनडायरेक्ट conflict. So this is the main four types of conflict we have seen. First one is the uh, first one is the okay. So this is the main four types of the conflict. Let's see the next classification of the conflict. The types of conflict by Simmel. Okay, this is the scientist who give the types of the conflict. Let's see. First is a war. Okay, according to this scientist, war is also a kind of group conflict. हो की नाही. आता युद्ध होतंय तर इकडे एक अपोजिशन्स राहतील, इकडं पण सैनिक आहेत, इकडं पण सैनिक आहे, इकडं पण घोडे वगैरे आहे, इकडं पण घोडे वगैरे आहे. ठीक आहे. सो दिस इज दी अ ग्रुप कॉन्फ्लिक्ट. जे काही युद्ध आहे, हा ह्याच्या मतासाठी लढतोय, हा ह्याच्या मतासाठी लढतोय.
ठीक आहे. सो दिस इज कॉल्ड दी ग्रुप कॉन्फ्लिक्ट म्हणू शकतो आपण. नेक्स्ट सेकंड इज अ फ्यूड, फेड असे वाचू शकता. फेड इज नथिंग बट द इंट्रा ग्रुप फॉर्म ऑफ कॉन्फ्लिक्ट अराइज ड्यू टू इनजस्टिस बिटवीन दी ग्रुप्स. इंट्रा ग्रुप्स म्हणजे काय, ग्रुपमध्ये होणारे कॉन्फ्लिक्टला आपण काय म्हणतो, फेड म्हणतो. की फॉर एक्झाम्पल हा एक ग्रुप आहे, हा एक ग्रुप आहे, हा हा एक ग्रुप आहे, हा एक ग्रुप आहे. या ग्रुपवर काही अन्याय झाला तर हा ग्रुप, आणि हा जर अन्याय ह्या ग्रुपमुळे जर झाला असेल तर हा ग्रुप याच्यासोबत काय करेल, कॉन्फ्लिक्ट करेल. पण हा ग्रुप पण याला अपोज करेल, हा पण याच्यासोबत काय करेल, कॉन्फ्लिक्ट करेल. त्यालाच आपण काय म्हणतो, इंट्रा ग्रुप फॉर्म ऑफ, इंट्रा दोन ग्रुपमध्ये होतंय म्हणून आपण इंट्रा ग्रुप फॉर्म ऑफ कॉन्फ्लिक्ट याला असं म्हणतो. देन थर्ड इज अ लिटिगेशन. Litigation, what is litigation? Judicial form of conflict wherein party declares its claims to certain rights on basis of objective. आता ही लिटिगेशन जे आहे ते ज्युडिशियल फॉर्म ऑफ कॉन्फ्लिक्ट आहे. ज्युडिशियल फॉर्म ऑफ कॉन्फ्लिक्ट म्हणजे काय, ऑन द बेसिस ऑफ द, त्याला काय म्हणू शकतो आपण, न्याय. कशावर आधारित आहे, न्यायावर आधारित आहे. ज्याच्यामध्ये काय होतं, जे काही पार्टी असते ती काय करते, पार्टी डिक्लेअर्स इट्स क्लेम्स टू सर्टन राईट्स. की फॉर एक्झाम्पल ही एक पार्टी आहे, ही एक पार्टी आहे, तर ही पार्टी ह्या पार्टीवर काय करते, क्लेम करते. काय की जर ह्यांनी काही चुकीचं वागणूक केली असेल, काही चुकीचे डिसिजन घेतले असतील, तर ही जी राईट वन पार्टी आहे ही या रॉंग वन पार्टीवर क्लेम करते ऑन द बेसिस ऑफ देअर राईट ऑब्जेक्टिव्ह. आणि एक प्रॉपर प्रकारे ते जे काही त्यांचं मत आहे ते त्यांना ॲक्सेप्ट करायला भाग पाडते. त्यालाच काय म्हणू शकतो आपण, ज्युडिशियल फॉर्म ऑफ कॉन्फ्लिक्ट. म्हणजे राईट पार्टी ही रॉंग पार्टीला काय करणार, रॉंग प्रूव्ह करणार. आणि ते काही त्यांचे बाय युझिंग दी कॉन्फ्लिक्ट, आणि जे काही त्यांचे ऑब्जेक्ट ऑन दी बेसिस ऑफ देअर ऑब्जेक्टिव्ह, त्यांचे जे काही ऑब्जेक्टिव्ह आहे ते फॉलो करून ह्या पार्टीला ते रॉंग प्रूव्ह करणार. सो दिट इज अ लिटिगेशन. बट इथं काय लक्षात ठेवणार आपण, ज्युडिशियल फॉर्म ऑफ कॉन्फ्लिक्ट. ज्युडिशियल मीन्स ऑन द बेसिस ऑफ दी जस्टिस, सिम्पल, ऑन द बेसिस ऑफ दी न्याय, न्यायावर आधारित असलेलं कॉन्फ्लिक्ट, दॅट इज अ लिटिगेशन. अँड देन लास्ट वन इज अ कॉन्फ्लिक्ट ऑफ इम्पर्सनल आयडियल्स. ओके, काय म्हणते, इट इज अ कॉन्फ्लिक्ट कॅरीड ऑन बाय इंडिव्हिज्युअल नॉट फॉर देमसेल्फ बट फॉर आयडियल. बघा हे का, या कशा प्रकारचं कॉन्फ्लिक्ट आहे, की फॉर एक्झाम्पल सिम्पल, की हा एक ग्रुप आहे आणि हा एक ग्रुप आहे. हा ग्रुप एखाद्या इंडिव्हिज्युअलला मानतो आणि हा ग्रुप एखाद्या इंडिव्हिज्युअलला मानतो. तर ह्या ग्रुपमधले पर्सन, या ग्रुपमधल्या पर्सनसाठी हा हा जो इंडिव्हिज्युअल आहे तो आयडियल आहे, आणि ह्या ग्रुपमधल्या पर्सनसाठी त्यांचा एखादा आयडियल असू शकतो. जस्ट मग हा जो ग्रुप आहे, हा ग्रुप या इंडिव्हिज्युअलसाठी कॉन्फ्लिक्ट करेल, आणि हा ग्रुप ह्या इंडिव्हिज्युअलसाठी, त्यांच्या आयडियल पर्सनसाठी कॉन्फ्लिक्ट करेल. तर ह्याच कॉन्फ्लिक्टला काय म्हणतात, कॉन्फ्लिक्ट ऑफ इम्पर्सनल आयडियल्स. हे कॉन्फ्लिक्ट त्यांच्या स्वतःसाठी आहे का, नाही, त्यांच्या आयडियल पर्सनसाठी कॉन्फ्लिक्ट आहे. सो दिस इज दी ऑल अबाउट दी टाइप्स ऑफ दी कॉन्फ्लिक्ट. आय होप ऑल ऑफ यू अंडरस्टूड दी टाइप्स ऑफ कॉन्फ्लिक्ट्स. Okay, if any doubt, please comment. I will reply you, and thank you very much. Thank you so much.